हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। बटाट्यापासून आपण आज 10 मिनिटात तयार होणारा नाश्ता आज आपण बनवणार आहोत। येथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत। आता यावरची साल काढून घेऊ। दोन्ही बटाट्याची साल काढून घेतली आहे। आता याला आपण किसून घेऊया। दोन्ही बटाटे येथे मी किसणीने किसून घेणार आहे। येथे मी किसणीने दोन्ही बटाटे किसून घेतले आहेत। आता हे किसलेले बटाट्याचा किस आपण पाण्यामध्ये घालून घेऊया। आता या किसमधलं पाणी काढून घ्यायचं आहे। येथे मी चाळणीमध्ये हा सर्व किस काढून घेत आहे। आता हे किस आपण चमच्याने दाबून यामधलं सर्व पाणी मी इथे काढून घेतलं आहे। आता हे बाउलमध्ये काढून घेऊया। आता या किसमध्ये मी जिरे आणि मिरे हे बारीक कुटून घेतले आहेत ते घालून घेतले आहेत। बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आहे। 2 चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ, थोडी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं हिरवी मिरची पण वापरू शकता। आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये पाणी न घालताच हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। पॅन गरम करून घेतला आहे। आता त्यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेतलं आहे। तेल गरम झालं आहे। आता यामध्ये आपण बटाट्याचं किसचे मिश्रण हे घालून घेऊया आणि सर्व बाजूने हे मिश्रण छान पसरून देऊ। येथे मी हे मिश्रण सर्व बाजूंनी एकसारखे छान चमच्याने पसरून दिले आहे। आता यावर झाकण ठेवून देऊ आणि कमी गॅस फ्लेमवर 5 मिनिटांनी चेक करून घेऊया। 5 मिनिटं झाली आहेत। आता आपण चेक करून घेऊया। येथे मी साइडनं 1 चमचा तेल घालून घेत आहे। आता याला आपण पलटून घेऊ। आता याला मी दुसऱ्या साइडनं पण कमी गॅस फ्लेमवर 3-4 मिनिट छान शेकून घेणार आहे। आता यावर झाकण ठेवून देऊया। तीन 4 मिनिट झालेले आहेत। आता आपण दुसऱ्या साइडनं चेक करून घेऊ। बघू शकता दुसऱ्या साइडनं पण छान क्रिस्पी झालेला आहे। आता येथे मी गॅस बंद करून घेत आहे। बघू शकता दोन्ही साइडनं हे आपण छान क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेतलेलं आहे। आता याला आपण डिशमध्ये काढून घेऊया। आता याला आपण कट करून घेऊ। येथे मी पिझ्झा कटरने कट करून घेत आहे। बटाट्यापासून बनवलेला 10 मिनिटात हा नाश्ता आपला तयार आहे। खूप टेस्टी झाला आहे आणि क्रिस्पी पण झालेला आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।